नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। वैभववाडी तालुक्यातील सोनाळी वाणीवाडी येथील 67 वर्षीय जयश्री रामदास साठम या वयोवृद्ध महिलेची मंगळवारी रात्री 8च्या दरम्यान निर्घृण हत्या करण्यात आली। या खून प्रकरणात संशयित आरोपी सचिन निखारगे यांना अटक करण्यात आली। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळावरून सध्या सुरू असलेली विमान प्रवासाची सुविधा नियमित, सुरळीतपणे आणि अधिक फेऱ्या यांच्या स्वरूपात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना उपलब्ध करून देणार असून यासाठी आवश्यक तो पाठपुरावा मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारकडे करणार अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री व सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली। उपविभागीय अधिकारी कार्यालय रत्नागिरी तहसीलदार कार्यालय आणि गोगटे जोगळेकर महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 2 ऑगस्ट रोजी महाविद्यालयात महसूल दिन आणि नवमतदार जनजागृती कार्यक्रम साजरा करण्यात आला। साधना रिसोर्सेस व ॲडवायझरी फाउंडेशन व ग्रामपंचायत पळसम यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा पळसम नंबर 2 येथे संपन्न झाला। बुधवारपासून शनिवारपर्यंत 4.5 मीटरपेक्षा उंच लाटा उसळणार असल्यामुळे मरीन ड्राईव्ह वरळी गोराई येथील समुद्र किनारा रौद्ररूप धारण करणार आहे। कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी मुंबई महानगरपालिकेने मुंबईकरांना सतर्क राहण्याचा तसेच समुद्रकिनारी न जाण्याचे आवाहन केले आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।